नमस्कार, स्वस्त आणि मस्त रेसिपीजच्या आजच्या या भागामध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण इडली पात्राचा वापर न करता एकदम मऊ आणि लुसलुशीत इडली एक वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. ज्यांच्याकडे इडली पात्र नाहीये ते अशा प्रकारे इडली बनवू शकतात. सोबत एक झटपट होणारी सांबार रेसिपी पण सांगणार आहे, यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मऊ पांढरी शुभ्र लुसलुशीत इडली बनवण्यासाठी इथे मी या कपाने मोजून 3 कप उकडीचे तांदूळ घेतलेत आणि 1 कप उडदाची डाळ. घरातल्या कोणत्याही एका वाटीने सगळं मेजरमेंट करा. 3 वाटी तांदळासाठी 1 कप उडदाची डाळ लागेल. तर इथे मी इडली बनवण्यासाठी उकडीचे तांदूळ वापरते. तुम्ही या जागेवर इडली राईस वापरू शकता, नाहीतर जे घरामध्ये तुम्ही रेग्युलर तांदूळ यूज करता ते वापरा, नाहीतर मग तुम्ही इथे रेशनचे तांदूळ सुद्धा वापरू शकता. आता हे आपण 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊयात. डाळ तांदूळ धुवून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपण भरपूर पाणी टाकूया आणि 5 ते 6 तासासाठी भिजत ठेवूयात. 7 तास झालेले आहेत आणि डाळ तांदूळ पण छान भिजलेले आहेत. हे बघा छान फुललेत. तर आता आपण हे मिक्सरला बारीक वाटून घेऊयात. तर वाटण्यासाठी आपण हे जे डाळ भिजवलेलं पाणी आहे ना, हे वालं हेच वापरायचं आहे. तांदूळ भिजवलेलं पाणी आपण फेकून देऊयात. हे मी मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये अर्धे तांदूळ काढून घेते. डाळ आणि तांदूळ दोन्ही सेपरेट वाटायचं. तर आता यामध्ये जे डाळ भिजवलेलं पाणी आहे ना, ते थोडं थोडं टाकायचं आणि एकदम बारीक वाटून घ्यायचं. बघा, मी तांदूळ वाटून घेतलेले आहेत. टेक्स्चर बघा, एकदम बारीक वाटलेलं आहे. तर आता आपण हे एका भांड्यात काढूया आणि बाकीचे पण तांदूळ असेच वाटून घेऊयात. हे उकडीचे तांदूळ ना थोडेसे स्टिकी असतात आणि वाटायला पण थोडा जास्त वेळ लागू शकतो. एकदम मऊ लुसलुशीत इडली जर आवडत असेल ना, तर तांदूळ एकदम बारीक वाटून घ्यायचे. जर दाणेदार इडली आवडत असेल ना, तर तांदूळ थोडेसे जाडसर वाटून घ्या. हे बघा, तांदूळ वाटून झालेले आहेत. आता आपण डाळ वाटून घेऊयात. डाळ भिजवलेलं सगळं पाणी लागलं, वरतून मला एक्स्ट्रा थोडं पाणी पण लागलेलं आहे. तर आता डाळ वाटण्यासाठी मी जे आपलं नॉर्मल टॅप वॉटर असतं ते वापरून डाळ पण वाटून घेते. डाळ तांदूळ वाटून झालेले आहेत, मिक्स करून घेऊयात. पीठ मला खूप घट्ट वाटतंय, तर यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून घेते. पाणी टाकल्यानंतर बरोबर 10 मिनिटे आता आपल्याला या पिठाला फेटून घ्यायचं आहे. ही या रेसिपीमधली खूप इम्पॉर्टंट स्टेप आहे, त्यामुळे अजिबात स्किप करू नका. पीठ फेटल्यामुळे एकदम हलकं होतं आणि त्यामुळेच इडली एकदम मऊ आणि लुसलुशीत होते. तुम्ही जेवढं पीठ फेटणार ना, तेवढा पिठाचा रंग ब्राईट होतं, त्यामुळेच आपल्याला एकदम पांढरी शुभ्र इडली मिळते. त्यासाठी टायमर लावून बरोबर 10 मिनिटे आपल्याला पीठ फेटून घ्यायचं आहे. 10 मिनिटे मी पिठाला फेटून घेतलं. कलर बघा किती पांढरा शुभ्र आलेला आहे. तर इडलीचं पीठ आपल्याला एकदम घट्ट ठेवायचं नाही आहे, थोडीशी रनी कन्सिस्टन्सी ठेवायची, कारण पीठ फर्मेंट झाल्यानंतर अजून थोडंसं घट्ट होतं. तर आता याच्यावर आपण झाकण ठेवूया आणि 8 तास फर्मेंटेशनसाठी देऊयात. 8 तास झालेले आहेत, चेक करून घेऊयात. तर हे बघा, पीठ पण आपलं छान फर्मेंट झालेलं आहे. फर्मेंट झाल्यानंतर अजून जास्त पांढरा शुभ्र कलर आलेला आहे. एकदा मिक्स करून घेऊया सर्व. कन्सिस्टन्सी पण बघा, अगोदरपेक्षा घट्ट झालेलं आहे. तर आता तुम्हाला जेवढं पीठ आत्ता लागणार आहे तेवढं पीठ एका पातेल्यामध्ये काढून घ्यायचं. राहिलेलं पीठ तुम्ही 2 दिवसासाठी फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. तर आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकूयात आणि सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर इडलीसाठी लागणारी इथे आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण इडली बनवायला घेऊया. इडली बनवण्यासाठी इथे मी एक टोप घेतलाय, त्यामध्ये 3 ग्लास पाणी टाकले आणि 1 लिंबाची फोड टाकलेली आहे टोप काळा होणे म्हणून. टोप थोडा उंच असलेलाच वापरायचा. आता यावरती आपण एक सुती कापड ठेवूयात स्वच्छ धुतलेला आणि बांधून घेऊयात एकदम टाईट. राहिलेला जो कपड्याचा एक्स्ट्राचा पार्ट आहे तो पण व्यवस्थित टाय करून घेऊया. आणि हा टोप आता आपल्याला गॅसवरती ठेवायचा आहे. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची. पाणी उकळलेलं आहे. आता यामध्ये आपण इडली बॅटर टाकूया. 4 ते 5 इडल्या होतील एवढं इडली बॅटर मी एकसोबतच टाकते आहे. ही इडली एवढी मोठी होती की एकाच इडलीमध्ये पोट भरतं, दुसरी इडली घ्यायची वेळच येत नाही. तर बॅटर टाकून घेतल्यानंतर आता यावरती आपण झाकण ठेवूयात आणि 4 ते 5 मिनिट मीडियम गॅसवरती आपल्याला ही इडली वाफून घ्यायची आहे. 4 मिनिटे झालेले आहेत, चेक करूया. तर ही बघा, इथे आपली एकदम पांढरी शुभ्र मऊ लुसलुशीत इडली तयार आहेत. काढून घेऊयात. इडली काढताना चमचा थोडासा ओला करून घ्यायचा, म्हणजे चमच्याला इडली काढताना चिटकत नाही. साईज बघा किती मोठी आहे, एकाच इडलीमध्ये पोट भरतं. तर तुम्ही पाहिलं असेल इडली पात्र नसतानाही अशा प्रकारे आपण इडली बनवू शकतो. तर बाकीच्या सर्व इडल्या तुम्ही अशाच प्रकारे बनवून घ्या. आता मी तुम्हाला एकदम क्विक सांबार रेसिपी सांगते. त्या अगोदर जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडत असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, कमेंट करा आणि अशा छान छान रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. सांबार बनवण्यासाठी ते मी गॅसवरती कुकर ठेवलेला आहे. त्या कुकरमध्ये आता या कपाने मोजून 4 कप पाणी टाकते.
पाणी गरम झालेलं आहे। आता यामध्ये त्याच कपाने मजून एक कप स्वच्छ धुतलेली तुरीची डाळ टाकूयात। यामध्ये आता चिमूटभर हळद आणि चवीनुसार मीठ टाकूया आणि थोडंसं तेल टाकून मध्यम गॅसवरती आपण चार शिट्ट्या करून घेऊयात। चार शिट्ट्या झालेल्या आहेत, चेक करूया। तर ही बघा डाळ पण छान शिजलेली आहे, एकदा घोटून घेऊयात। डाळ थोडीशी घट्ट वाटते, यामध्ये थोडंसं पाणी टाकूया। आता यामध्ये आपल्याला थोड्याशा भाज्या टाकायच्या आहेत, तर भाज्या तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग टाकू शकता। ज्या घरामध्ये अवेलेबल आहेत त्या टाका, प्रमाण पण तुमच्या अकॉर्डिंग तुम्ही कमी जास्त करू शकता। तर इथे मी थोड्याशा शेवग्याच्या शेंगा घेतल्यात, वांगी घेतलेली आहेत, फरसबी घेतले, टोमॅटो आणि कांदा घेतलेला आहे। लागणारं साहित्य आणि प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तुम्ही बघू शकता। तर आता ह्या सर्व भाज्या आपण या डाळीमध्ये टाकून घेऊया। 10-12 कढीपत्त्याची पानं आणि थोडंसं आलं असं उभं कापून घेतलं होतं ते टाकूयात। थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया। आता एक चमचा मोठा चमचा भरून लाल तिखट आणि एक मोठा चमचा भरून सांबर मसाला सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया। आता यामध्ये आपण थोडासा मी चिंचेचा पल्प काढला होता, चिंच भिजत टाकली होती 2 तासापूर्वी, तो पल्प टाकते। परत सगळं मिक्स करून घेऊया आणि मध्यम गॅसवरती आता आपल्याला याच्या 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत। मध्यम गॅसवरती मी 2 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत, चेक करूया। तर हे बघा इथे आपल्या भाज्या छान शिजलेल्या आहेत, डाळ पण छान शिजलेली आहे। तर यामध्ये आता आपण थोडीशी काश्मीरी लाल मिर्च टाकूया, त्याने कलर छान येतो। मिक्स करून घेऊया। आता आपल्याला सांबारला तडका द्यायचा आहे, तर त्यासाठी एक तडका पॅन मी गॅसवरती ठेवते। त्यामध्ये 2 चमचे तेल घेतलेलं आहे, तेल कडक गरम झालं। यामध्ये एक मोठा चमचा भरून मोहरी टाकूया। मोहरी पण छान तडतडलेली आहे, 3 सुक्या लाल मिरच्या आणि 15-20 कढीपत्त्याची पानं टाकूयात। तडका तयार झालेला आहे, तडका आता आपण सांबारमध्ये टाकूया, मिक्स करून घेऊया। तर हे बघा इथे आपलं एकदम झटपट सांबार पण तयार झालेला आहे। तरी झटपट होणारी सांबार रेसिपी पण तुम्ही एकदा नक्की ट्राय करा। आणि तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही प्रेस करा। चला तर परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत गुड बाय अँड थँक्स फॉर वॉचिंग।